तर आज आपण घरच्या घरी कुकरमध्ये मस्त अयंगार बेकरी स्टाईल मावा फ्लेवरचा रवा केक बघणार आहोत। केक कापतानाच तुमच्या लक्षात येईल की हा किती स्पॉन्जी झालेला आहे। 100% शाकाहारी असल्यामुळे अगदी सगळ्यांनाच हा चालू शकतो। तुमचा केक बनवताना फसत असेल तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अगदी परफेक्ट मेजरमेंटसह आणि भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात। सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे। सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण 2 कप रवा घेणार आहोत। 2 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 300 ग्रॅम प्रमाणात आपण रवा घेतलेला आहे। जाड किंवा बारीक कोणत्याही क्वालिटीचा तुम्ही इथे वापरू शकता। सेम कपनेच इथे आपण 1 कप साखर घेतलेली आहे। तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही इथे थोडंसं वाढवू शकता। आता सारख्याच कपने इथे आपण मिल्क पावडर किंवा डेअरी पावडर म्हणतात ते घेतलेलं आहे। दुधाची पावडर घातल्यामुळे छान मावा फ्लेवरचा रवा केक तयार होतो। तुम्हाला नसेल घालायचा तर तुम्ही इथे स्किप करू शकता। सगळ्यात पहिल्यांदा हे तिन्ही जिन्नस कोरडे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे। जमेल तितकं बारीक पावडरमध्ये आपण हे छान करून घेतलेलं आहे। आता आपण इथे पाऊण कप तेल घ्यायचं आहे। रोजच्या वापरातील तेल जर तुम्ही खात असाल तर ते तेल तुम्ही इथे वापरू शकता। तेलाऐवजी साजूक तूप तुम्हाला इथे वापरता येईल। सारख्याच कपने पाऊण कप आपण इथे तयार केलेलं दही घेतलं आहे। ह्यामध्ये 1 कप गरम केलेलं कोमट दूध घ्यायचं आहे। सगळी जिन्नस सुरुवातीला अशी छान एकजीव करून घ्यायची आहेत आणि अगदी चिमूटभर ह्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत। आता ही सगळी जिन्नस मिक्सरला पूर्ण आपण फिरवून घेतलेली आहेत आणि अशी छान फाईन पेस्ट तयार होते। असं हे पीठ आपला रवा केक बनवण्यासाठी अगदी छान तयार झालेला आहे। आता यामध्ये रवा वापरल्यामुळे झाकण लावून 8-10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुलून तयार होतो। दुसरीकडे कुकरच्या भांड्यामध्ये तुम्हाला इथे केक सेट करता येईल। त्याला असं बटर पेपर लावून घ्यायचं आहे किंवा नुसतंच तुम्ही तेल जरी लावून घेतलं तरी चालू शकतं। थोडंसं इथे आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि अगदी कडाकडा व्यवस्थित ह्याला तेल लावून घ्यायचं आहे। आता दुसरीकडे कुकर गरम करत ठेवलाय। झाकण न लावता मोठ्या आचेवर 5 मिनिटं आपण हे असंच गरम करून घेणार आहोत, म्हणजे ही प्री हीट होईल। दुसरीकडे इथे साधारणतः 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत। रव्याने हवं तितकं दूध आणि तेल चांगलं शोषून घेतल्यामुळे रवा थोडासा भिजल्यानंतर घट्टसर होतो। इथे आपण या स्टेपला थोडंसं दूध किंवा पाणी वापरलं तरी सुद्धा चालेल। इथे आपण साधारणतः 3 ते 4 चमचे दूध घेतलेलं आहे। थोडं थोडं घालून असं छान आपण बॅटर करून घेणार आहोत। आता लगेचच यामध्ये 1 चमचाभर आपण बेकिंग पावडर घेतलेली आहे। अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतला आहे। तुमच्याकडे जर हे दोन्ही जिन्नस नसेल, तुमच्याकडे इनो फूड सॉल्ट असेल तर 1 चमचाभर इनो फूड सॉल्ट पावडर घालून असे एकाच डायरेक्शनमध्ये 2 मिनिटं आपण हे चांगलं फेटून घेणार आहोत, म्हणजे याला अशी छान जाळी सुटते। छान आपण 2 मिनिटं एकजीव केल्यानंतर लगेचच आपण केक सेट करायला ठेवणार आहोत, कारण ह्याला हवी तितकी छान जाळी आलेली आहे। लगेचच आपण ह्या भांड्यामध्ये घालणार आहोत आणि थोडंसं आपण ह्याला टॅप करून घेणार आहोत। इथे 5 मिनिटानंतर कुकर चांगलं प्री हीट झालेले आहे। असा हा मध्यभागी आपण हा कुकरचा डबा ठेवला आहे। झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर 30 ते 35 मिनिटं आपण ह्याला चांगलं शिजवून घेणार आहोत। साधारणतः 35 मिनिटं झालेली आहेत। मध्यम आचेवर आपण हे करून घेतलेलं आहे। हा केक 35 मिनिटानंतर तुमचा परफेक्ट शिजला आहे की नाही ते बघण्यासाठी सुरी घ्या किंवा टूथपिक घ्या। सुरीला कुठेही केक चिकटलेला नाही, म्हणजे तुमचा हा केक शिजलेला आहे। थोडासा थंड करायचा आहे। कुठेही केक तुम्हाला करपलेला दिसत नसेल, अगदी परफेक्ट झालेला आहे, तर असा हा केक तुम्ही सुद्धा नक्की करून पहा। अगदी मस्त स्पॉन्जी आणि छान माव्याच्या चवीचा रवा केक तयार होतो। पण लक्षात ठेवा, चांगला थंड झाल्यानंतरच आपल्याला हा डिमोल्ड करायचा आहे आणि असा हा छान कापून घ्यायचा आहे। छान सुटसुटीत आणि स्पॉन्जी असा हा रवा केक खाण्यासाठी तयार झालेला आहे। असा हा केक बनवून ठेवा आणि आठवडाभर तुम्हाला हा स्टोअर करून खाता येईल। तर आजची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। रेसिपी कोणत्या शहरातून बघताय मला कमेंट करायला विसरू नका। जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा। तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळतील।
तर लवकरच भेटू असे छान छान रेसिपीज सोबत.